खऱ्यांनीच आमच्या पंतप्रधानांचे देव बरें करूं म्हणटा तेका म्हाका दिसता ही मोठी समस्या गोंयकारांची स्ट्रीट लायटींग. पंचायतीकूय त्रास जाता आनी नगरपालिकेकूय त्रास जाता आनी PWDकूय त्रास जाता. हे हायवे मेंटेनन्स करपाक खूब किटकिटीचें काम तें. आतां म्हाका आमच्या ह्या कॉन्ट्रॅक्टरान सांगलां ते भाशेन तेंच्यांनी खऱ्यांनीच गाडयो तयार केल्या हें काम तयार करपाक. म्हणजे काम हे फिक्चर बसोवपाक तेंच्यांनी खऱ्यांनी गाडयो तयार केल्या. काम करतना खऱ्यांनीच बरें दिसता की कोणाक त्रास करनासतना काम करता ते. We have fixed 26 numbers of LED lamps. Each one is 120 watts. This will reduce the consumption. Normally, these lights are using in place of 250 watt HPSP lamps. So straight away we are saving 130 watts energy. So this agency who has taken over this work, they will be maintaining it for 10 years. 6 महिन्या भितर गोंयभर स्ट्रीट लायटिंग LED बल्ब घालून जातले म्हणून BVGचो प्रोजेक्ट मॅनेजर उलयलो. सहकार्याने गोवामध्ये हा प्रोजेक्ट येणाऱ्या 6 महिन्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने पूर्ण करून कमीत कमी कालावधीमध्ये हा प्रोजेक्ट आम्ही पूर्ण करून देतो. ह्याच्यासाठी लागणाऱ्या ट्रॅफिकला वगैरे अडचण न येता त्याच्यासाठी लागणाऱ्या लॅडर्स, त्याच्यासाठी लागणाऱ्या लॅडर्स व्हीकल हे जर कुठूनही ट्रॅफिकला न अडचण होता हे काम पूर्णतः कसं लवकर करता येईल त्यासाठी उपग्रहानं आम्ही उतरलेलो आहोत. पूर्णतः गोवामध्ये BVG इंडिया लिमिटेड म्हणजे भारत विकास ग्रुप या कंपनीकडून पूर्ण गोवामध्ये LED लाईट बसवण्याचं काम आमच्या कंपनीला मिळालेलं आहे. हा केंद्र सरकारच्या योजनेमधून हा जो फंड आलेला आहे, फंडमधून हा पूर्ण गोव्यामध्ये स्ट्रीट लाईट बदलणे हे महत्त्वाचं काम आज BVG इंडिया पूर्ण करते. स्ट्रीट लाईट बदलणं महत्त्वाचं कारण हे आहे की जी काय आपली पहिली जी काय लोड होतं, वॅटेज होतं, जी जास्त वीज जी लागत होती, मोठमोठे लॅम्प्स पण त्यांना वीज कमी लागत होती, ते LED कन्वर्ट केल्यामुळे जास्त वॅटेजमध्ये आपण त्याच रूपांतर त्याचं कमी वॅटेजमध्ये करतो. म्हणजे साधारणतः जिथे 85 वॅटचा एक मोठा बल्ब CFA लागत होता तिथं आपलं 13 वॅटचं LED लाईट आपलं लागू शकतं. प्रुडंटा खातीर श्याम सुंदर फडते.